मी तर चांगलंच पाहिन ना, कारण का माझंच कौतुक होत आहे. पण मला नेहमी वाटतं की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं ह्या निमित्ताने आभार मानलं पाहिजे की एकाच मंत्र्याला ह्या दोन्ही महत्वाची खातं दिलेली आहेत. आदरणीय राणे साहेबांनी ही खाती सांभाळलेली आहेत त्यांच्या कारकिर्दीमध्ये. आणि मी तुम्हाला सांगतो की आपल्या 877 किलोमीटरच्या किनारपट्टीच्या नजरेसमोर ठेवून ही दोन्ही खाती ही अत्यंत महत्वाची आहे. आम्ही ज्या दरडोई उत्पन्नाचा वारंवार उल्लेख करतो, ह्या पूर्ण किनारपट्टीला अगर आपण विकास करू शकलो, इथे विविध प्रकल्प आणू शकलो. उदाहरण मी तुम्हाला बोट बनवण्याच्या कारखान्याचा उल्लेख केला. नुसतं इथे बोटी आल्या नाही पाहिजे, कारखाने तयार झाले पाहिजे. यासाठी आम्ही त्या लोकांना जमिनी देतोय, यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहन देतोय, ज्या निमित्ताने इथे रोजगार पण निर्माण होईल. आणि म्हणून मत्स्य व्यवसाय खातं असो, ज्या मत्स्य व्यवसाय क्षेत्रावर उदाहरण मी आता गुरुवार आणि बुधवार मी आंध्र प्रदेशला चाललेलो आहे माझ्या मत्स्य डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांबरोबर. आंध्र प्रदेश हे राज्य 60% बजेट हे फक्त मत्स्य व्यवसायावर खर्च करतं. आणि म्हणून आज ते एक प्रगतशील राज्य म्हणून किंबहुना त्या राज्याच्या जीडीपी मध्ये मत्स्य व्यवसायाचं फार मोठं योगदान आहे. आणि म्हणून आम्ही विचार करतोय की त्या पद्धतीचे काही बदल, आता काही धोरणात्मक निर्णय आम्ही आणले. आम्ही शेतीला म्हणजे मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिला. मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना सारखी योजना आणली. म्हणजे धोरणात्मक निर्णय आम्ही पहिल्या वर्षामध्ये घेतलेले आहेत. आता येणाऱ्या 3-3.5-4 वर्षामध्ये ते घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी आणि प्रत्येक मच्छीमारापर्यंत ते निर्णय पोहोचवणं आणि आर्थिक समृद्धी आणणं. आमचा जसा कामगार शेतकरी अगर सक्षम झाला तर राज्य सक्षम होईल, तसंच मच्छीमार सक्षम झाला तर कोकणही सक्षम होईल आणि महाराष्ट्रही सक्षम होईल. तेच केंद्रबिंदू ठेवून मी पारदर्शक पद्धतीने काम करतोय. आणि म्हणूनच तुम्ही विविध ज्याला आपण म्हणतो चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म आहे. म्हणून पक्ष कोणाचाही असो, पक्षातला कुठलाही विरोधी पक्षाचा आमच्या सहकारी असो, त्या प्रत्येकाला माहिती आहे नितेश राणे हे महाराष्ट्राला केंद्रबिंदू ठेवून निर्णय घेत आहेत. आणि म्हणून ते स्वच्छ मनाने ते कौतुक करतायत.